उचलून घरची पुरा उठ मिलून साल साल दिल उचलून घरची पुरा उठ मिलून उजड डायरेक्शन, बेस्ट प्रेझेंटेशन आणि बेस्ट ॲक्टिंग लाईक झालं आहे, खुशी झाली. आणि संदीप मामा अँड एंटायर टीम, यू हॅव मेड अस प्राऊड अँड वी आर ऑल प्राऊड ऑफ यू. एकच माझं ऑब्झर्वेशन, एंटायर मुवींत आम्ही दैवास बोशा मस्त महत्त्व दिलसा, देवास बोशा होणे दिलसा, ते जस्ट ऑब्झर्वेशन. अदरवाईज भोगंबो खुश हुआ. यस, बेस्ट. बहुत टचिंग मूवी था. हमारा जो कल्चर के बारे में बहुत अच्छे तरीके से एक्सप्लेनेशन किया. हम लोग एजुकेशन के बाद बॉम्बे आते हैं, जॉब करते हैं, हम लोग हमारा ही लाइफ में बिज़ी रहते हैं, तो हम कहीं ना कहीं हमारा कल्चर भूल जाते हैं. तो फर्स्ट हाफ में मूवी में बहुत अच्छा दिखाया कि जो कैसे फील्ड में काम करते हैं, कैसे हम लोग भगवान का प्रे करते हैं, और वो ग्रीनरी, वो रेनी सीज़न, वो टाइम सब याद आया कि वो जगह से हम लोग प्राउड भी फील करते हैं. और एक फैमिली में जॉइंट फैमिली जो है अभी स्लोली कम होते जा रहा है, बट जॉइंट फैमिली का जो मज़ा कैसे था, हम लोग जब बचपन में जब गाँव जाते हैं और उधर जैसे हम लोग सब लोग के साथ मिल के खेलते थे कज़िन लोग के साथ, तो वो जॉइंट फैमिली का जो फ्लेवर है वो कैसा था अभी हमें याद आता है. सो रियली टचिंग मूवी कि एक फैमिली में कैसे रहते हैं और एक दूसरे के लिए वो कैसे साथ देते हैं, ये बहुत अच्छे से एक्सप्लेनेशन किया. सो वेरी नाइस मूवी. थँक यू. आदिल्ले ऑटो पुरा चौकट विसरून गेला ऑटो असताना ऑटो काढून दिला असता आता मागच्यान भारी चौकट केला असा. चौकट ಅಂತ ಫಿಲ್ಮ್ ಭಾರಿ ಚೌಕಟ್ ಅಂತ ಆಮೇಲೆ ಇಷ್ಟದಲ್ಲ ಹಾಂ आम्हाला इष्टदಲ್ಲ चौकट ಅಂತ ಫಿಲ್ಮ್ अनेकदा बघण्यासारखे असं. चुकट असा पिक्चर लाईक असा फिल्म. होय चुकट झालं. कॉमेडी लाईक म्हणते आणि ॲक्शन जे हॉरर सीन दाखवेल ना ते बेस्ट म्हणते. लाईक असं पुरा लाईक असं बेस्ट असा लाईक असा फुल फ्लॅक कोणतं चाइल्डहूड आठवायला भारी लाईक असा मूवी. अगे दाखवले असा भाषेचे प्रेम, आमचे संस्कृतीचे प्रेम, देश प्रेम, देवाचे प्रेम अगे. दॅट इज अ फुल कन्सेप्ट, एव्हरीथिंग इन वन मूवी. आय कॉंग्रॅच्युलेट संदीप कामत अँड हिज टीम. ग्रेट. मस्त असा पिक्चर अग्गेंचं चकोट झालाय. बोरकर पांडू मामाला सांगायला एक छोडू मालो बोगले देवले. ये पिक्चर देख के बहुत अच्छा लगा कि अपना गांव का सब सीन दिखाया है, इसलिए इतना मस्त है कि दोबारा देखने के लिए इच्छा करता है कि सब लोग एक्टर सब एकदम भारी काम किए है, एकदम भारी एकदम पिक्चर मूवी. ಮಸ್ತ್ ಲೈಕ್ ದ ಮೂವಿ. ಪಾಂಡುಣ್ಣನ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಮಸ್ತ್ ಲೈಕ್ ಇದ್ದಂಡು ಕಾಮಿಡಿ. ఒక ఇర్నల్ క్యారెక్టర్ మస్తు లైక్ ఇస్తాడు. బొకంత ನ್ಯಾಚುರಲ್ ಸೀನ್ಸ್ ಪೂರ ನಿಂಗೆ ತೋಜಪ್ಪ ಅದರ ಉತ್ತುವರ್ ಮಸ್ತ್ ಖುಷಿ ಅಪ್ಪುಂಡು. ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಎಂಕಲು ಬೊಂಬೆ ಇಡ್ಪುನ ತೇಪಲರ ಊರು ಬೇರ್ಪಿನ ಅದೊಂದು ಪೂರ ನ್ಯಾಚುರಲ್ ಸೀನ್ ನಗಿಂಚೆ ಏನೋ ಎಂಕಲು ಊರುಗು ಬತ್ತದು ಉದ್ಮಲ್ತಂದಲ್ಲ. मस्त लाईक द मूवी. थँक्यू. मस्त होता, कॉमेडी सीन्स वगैरे खूप मस्त होतात, मजा आली बघून. लायक कोणतं आहे, ब्रोकर बाबाचं लायक कोणतं आहे, तुमच्या पण अग्ग्यांचं लायक केलं, हरीशचं पार्ट लायक कोणतं आहे. एकदम हानसाले वसा बघीसारखे वसा आमच्या आणि त्याची जे ॲडव्हर्टाईजमेंट असतं ना ते आमच्या भाषेने झालं तर आणि को लायक होते. ते इंग्लिश आणि हिंदीने असतं ना त्याच्यावर आमच्याच भाषेने होऊन सगळं. नाही मस्त एन्जॉय केला आम्ही. मस्त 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 आणि को लायक पिक्चर काढा. पिक्चर मस्त लायक कोणते, कॉमेडी मस्त लायक, मस्त एन्जॉय केला आम्ही. सिनरी पुरा मस्त लायक कोणते, मस्त आवडले आम्हाला. एन्जॉय केला, मस्त एन्जॉय केला. चोकोट बेस्ट पिक्चर है. पूरा सिनेमेटोग्राफी पूरा बेस्ट आणि पूरा कॅरेक्टर्स पूरा बेस्ट एकदम. पांडू मामा नंबर 1. पिक्चर चकोट लागला. हा पिक्चर कसा चकोट लागला. अनेकदा बघितलं तर कंटाळा येईल. कॉंग्रॅच्युलेशन्स ऑल ऑफ यू. इट वॉज अ ब्युटिफुल इव्हनिंग आणि लाईक कोणते पिक्चर एकदम. होय होय. आणि पांडू मामांचे ॲक्टिंग एकदम लाईक कोणते. लायक कोणता पिक्चर आहे. दैवंस कसे दाखवले हवे, आमच्या जातीन कसं असताना लायक एकदम दाखवून सोडले त्याने. आमच्या संसारात कसं असायला हवं, कसं असायला सांगा लायक असं अग्ग्यांची ॲक्टिंग लायक कोणतं.
एकदम ॲक्टिंग आणि अगेन्सो चोकोट होते कॉमेडियनो चोकोट होते आणि तुमचे खास करून रोहनचे ॲक्टिंग चोकोट होते आणि स्प्लिट जाल्ली फॅमिली माहिती रियुनाईट झाली ना ते अगेन्सो एक इन्स्पिरेशन त्याच्यासाठी एकदम चोकोट लागला. हे आमच्या संसार भारी चोकोट पिक्चर हे जाता प्रोड्यूस केला भारी लायक जाता खुशी आले. भारी चोकोट मूवी चोकोट आता अगे ನೀವು बॉम्बेंत एक करले हांवें मलाडांत म्हणून सांगता मग चोकोट ओके थँक्स. पांडू मामाची ॲक्टिंग बहुत मस्त झालं मस्त व्हेरी गुड मस्त लायक जालसा मूवी मस्त लायक जालसा आणि अग्गेनची ॲक्टिंग चकोड जालसा लायक जाल सुपर आसा. पिक्चर कसं झालं आमचे पिक्चर चकोट झाला पुरा बघलाय हां लाईक झाला हां लायक झाला इष्ट झाला. मला एकदम असं गावंडल्यासारखं एकदम फील झालं आणि पुरा गावंडे ट्रेडिशन आणि पुरा एकदम मस्त ॲक्टिंग अगेनची सपोर्ट झाली. नाईस मूवी एव्हरीवन डिड नाईस जॉब. भारी सपोर्ट फिल्म होते आणि पुरा कॅरेक्टर पुरा आणि गावांचा सीन पुरा मूवी मस्त सपोर्ट होते आणि पुरा एकदम मस्त एकदम सपोर्ट आणि अग्या टिमांस मी बेस्ट ऑफ लक सांगतात आणि असाच एक फिल्म आणि हो करले होणार ना पुढे एक हां त्या टिमांस मी अग्यांस आमच्या समजा टिमांस अग्यान धन्यवाद देतात. बेस्ट ऑफ लक. पिक्चर लायक झालसा फर्स्ट टाइम RSB कोंकणी बघलसा लायक झालसा इष्ट थँक्यू. फिल्म बेस्ट आणि आम्ही आधी लहान असताना कशा पुरा आम्हाला हे आमच्या हे लाईफ म्हणते त्या पुरा बघून एकदम खुशी झाल्या आणि को असाच पिक्चर येऊन दे आमच्या भाषेनी एकदम चकोड झाला पिक्चर पुरा. थँक्यू. आणि तुझं ॲक्ट ते मस्त एकदम मूवी मस्त चोकोट होती आमच्या म्हणताना आमच्या हल्लीचं जीवन कसं त्यावर कडलं आणि ॲक्टिंग चोकोट असं. थँक्यू. पांडू मामाचं कॉमेडी एकदम बेस्ट हसन झालं. भारी चकोट झालं ॲक्टिंग. सगळं पिक्चर मस्त लायक झाला एकदम ॲक्टिंग लायक झालाय. होय आधीला पुरा आठवायला होय लायक झालाय. होय एकदम मस्त लायक असं पिक्चर स्पेशली पांडू मामांचं लायक ॲक्टिंग मस्त लायक आहे. पिक्चर बघून चकोट लागला आम्हाला. असं अजून पिक्चर आलं तर आम्ही बघित राहील. थँक्यू. ऑल द बेस्ट. थँक्यू. मस्त सुपर पिक्चर असंच अनेकदा अनेक नवीन पिक्चर काढा आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो. आम्हाला अभिमान होता आमच्या जातीचा पिक्चर आम्हाला अभिमान होता. बघितलं ना आमच्या भाषेने मस्त खुशी झाला. थँक्यू. लायक म्हणता पिक्चर सपोर्ट झाला आम्हाला. लास्ट असं सस्पेन्स ठेवलं ते भाऊ कसा आणता तुमचा त्या एक थोडे सस्पेन्स लागले आम्हाला नंतर फर्स्टासून लास्ट सर कळलं नाही ते हां ते एक लायक म्हणतं काम लायक म्हणतं तुझे कामं लायक म्हणतं. पांडू मामा सांगा कसलं तरी आमचं ॲक्च्युली काय सांगतो कोंकणी समाजचे जॉनी लिव्हर असतात इन फ्युचर. ऑल द बेस्ट. थँक्यू तुमचं सपोर्ट असंच कावळे बोंबारल्यापर्यंत पांडू मामा आयले आनंद आलाय. नाही आमचे संसार कसे टायटल असतात तसेच पुरा लास्ट जाणता मस्त मूवी डीपांत गेले. मग त्याच्यापर्यंत आम्ही बॉम्बे आधीपासून ही बॉम्बे रावत त्याला मग ह्या पुरा केदा बघूले गावता आणि आम्हाला गोत नाही ते हे एक मूवीन तर आम्हाला 2 घंट्यान गावलं हां. मग कसे 2 घंटे गेले हे आम्हाला कळलं नाही. एकदा बैसलं आता बघताना 8 घंटे जायचं तसं लाईक बेस्ट. ऑल द बेस्ट. नेक्स्ट दोघा मिक्सर आणते आधी हंताना फॅमिली दाखवलं मग यांचं कॉमेडी आणते ते प्रॉपर एक मिक्सर आणते मूवीन या. सो फर्स्ट मूवी गुड मूवी. कॉमेडी अग्गे मस्त डायमेन्शन अंते कॉमेडी अंते रोमॅन्टिक अंते मग लाईफाचे अंते देवाचे अंते रिलिजियस कल्चर पूरा मिक्स केलं अंते ते एक लायक झालं मूवी. हय ओके ऑल द बेस्ट. नेक्स्ट मूवी पिक्चर कसं लायक कोणतं कॉमेडी बघल्या हां हसल्या हां मस्त असल्या थोडं असल्या मस्त असला. पिक्चर कसं म्हणते लायक कोणता पांडू मामाला बघल्या हसल्या रडल्या नाही बोल कसं सांग बोल बघी बोल पांडू मामाचे लायक कोणता लाईक कोणतं हां मस्त लायक म्हणते बेस्ट हां पांडू मामाचे पण मस्त लायक म्हणते.